नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओ मध्ये इयत्ता 6वी मॅथमॅटिक्स या विषयातील चॅप्टर नंबर 11 रेशो अँड प्रोपोर्शन म्हणजे गुणोत्तर आणि प्रमाण हा चॅप्टर आपण पाहणार आहोत. ह्याच्यामध्ये आपण सर्वात महत्त्वाचं जे बेसिक आहे ते बेसिक ज्ञान प्राप्त करू, जेणेकरून पुढं ह्याच्या पुढचा जो पॉईंट आहे त्या पॉईंटमध्ये आपल्याला बऱ्यापैकी जे शाब्दिक उदाहरणं असतात त्या शाब्दिक उदाहरणाचं समीकरण तयार करून आपल्याला त्याचं आन्सर काढता येतील. तर आपण बघूया नक्की गुणोत्तर प्रमाण जे रेशो आणि प्रोपोर्शन्स हे कसे असतं ते आपल्याला बघायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात साधे एक उदाहरण आहे. समजा एक मुलं वर्गामध्ये समजा एक 10 मुलं असतील वर्गामध्ये आणि त्यांना एक व्यक्ती खाऊ घेऊन आला आणि त्या मुलांना वाटण्यासाठी आलेला होता. तर समजा प्रमाण त्यांना समजा आता बघितलं तर बऱ्यापैकी जनसंख्या कमी होते आणि खाऊ जास्त होता. मग त्यांना लक्षात आलं की बाबा हे सर्वांना एकसारखं दिलं पाहिजे, जे वाटप आहे ते वाटप आपण सगळ्या विद्यार्थ्यांना एकसारखं करायला पाहिजे. म्हणजे एका विद्यार्थ्याला किती असा एक प्रश्न होता की एक विद्यार्थी समजा एक विद्यार्थी आला तर एका विद्यार्थी समजा 4 दिलं, मग प्रत्येकाला जर 4 दिलं असं गड तयार केला की एका मुलगाला 4 तर 5 जणांचा गड पाहिजे, तर 5 जणांना किती द्यावं. समजा असं एक मुलं बसली ते इथे एक दोघं बसले होते, इथं असं ग्रुप ना बसले होते, इथं दोघं बसले, इथं तिघं चौघं बसले. समजा उदाहरणार्थ समजा 10 विद्यार्थी असे बसलेत, समजा इथं एक असे 3 विद्यार्थी आहेत, समजा हे फक्त लक्षात ठेवा इथं 2 विद्यार्थी बसलेत आणि इथं 5 विद्यार्थी बसलेत. एका ठिकाणी 5 आहेत, एका ठिकाणी 2 आहेत, एका ठिकाणी 6 3 विद्यार्थी आहेत आणि त्याने एका माणसानं खाऊ आणलाय. हा माणूस आहे इकडं आणि या माणसानं खाऊ आणलाय पिशवीतून मस्तपैकी आणि खाऊ आणलाय आणि बघितलं विद्यार्थी संख्या ह्या वर्गामध्ये बघितलं विद्यार्थी संख्या थोडीशी कमी दिसली आणि हे इथं गेल्यानंतर लक्षात आलं की आता ह्या विद्यार्थ्यांना बघितलं तर किती विद्यार्थी आहेत, आम्हाला 10 विद्यार्थी आहेत. आपल्याजवळ खाऊ तर आपण 40 विद्यार्थ्यांचा आणला होता. मग काय करूया आपण, प्रत्येकाला आपण आता खाऊ सगळ्यासाठीच आणलाय म्हणून प्रत्येकाला आपण देऊया. मग प्रत्येका बघितलं तर 10 विद्यार्थ्यांमध्ये 40 खाऊ आणलायचं, आता प्रत्येकाला 4 आपण देऊ. म्हणजे एका विद्यार्थ्याला 4 म्हणजे एक विद्यार्थी आहे, एक विद्यार्थी असेल तर त्याला 4 खाऊ द्यायचं असं त्यांना डोक्यात येईल. म्हणजे आपल्याला 10 विद्यार्थ्यांना 40 होत. मग पहिल्या ग्रुपमध्ये आले तर पहिल्या ग्रुपमध्ये बघितलं तर पहिल्या ग्रुपमध्ये विद्यार्थी संख्या 3 आहे तर त्यांना इथं 12 खाऊ दिलं. इथं विद्यार्थी संख्या 2 आहेत, इथं खाऊ दिला 4, इथं 4 8 खाऊ दिला. आणि त्या विद्यार्थी संख्या किती आहेत, 1 2 3 4 5, इथं 5 विद्यार्थी आहेत, इथं 20 खाऊ दिला. सगळं बघितलं तर सगळ्यांचा काउंटिंग जर बघितला तर 40 खाऊ बरोबर संपला. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, सगळ्यांचा रेशो जर काढला इथं आपण बघा कसा रेशो काढणार, खाऊ आणि विद्यार्थी याचा रेशो आपल्याला काढायचा. खाऊ आणि विद्यार्थी म्हणजे खाऊ आणि विद्यार्थी याचा जर आपण रेशो काढला, खाऊ आणि विद्यार्थ्याचा रेशो काढायचा. खाऊ किती दिला इथं, इथं खाऊ दिला 12 आणि विद्यार्थी संख्या किती 3 होती. इथं खाऊ दिला 8, विद्यार्थी संख्या 2 होती. इथं हे 1 नंबरचं आहे, हे 2 नंबरचा ग्रुप आहे, हा 3 नंबरचा ग्रुप आहे. इथं खाऊ दिला 20, विद्यार्थी संख्या होती 5. विद्यार्थी मित्रांनो इथं आपल्याला दिसतंय की ग्रुप मोठा आहे, आपण खाऊ जास्त दिला असं वाटतं आपल्याला. 20 म्हणजे इथं जास्त खाऊ दिला, इथं 8 खाऊ आहे, इथं 12 खाऊ आहे, म्हणजे कमी जास्त खाऊ दिला काय असं आपल्याला डोक्यात येतं. पण जर ज्यावेळी आपण रेशो काढला तर आपल्या क्षेत्र रेशो बरोबर 4 एका विद्यार्थ्याला 4 आहे, 3 1 3 3 4 12 म्हणजे 4 खाऊ एका विद्यार्थ्याला. बघा इथं सुद्धा 2 2 2 4 8 म्हणजे 4 खाऊ एका विद्यार्थ्याला, 5 1 5 5 4 20 म्हणजे 4 1 खाऊ 4 खाऊ एका विद्यार्थ्याला. म्हणजे जे आहे त्यांचं प्रमाण जे आलं ते सगळ्यांचं प्रमाण एकसारखं आलं, त्यांचं प्रमाण आहे ते 4 1, याचा अर्थ 4 खाऊ एका विद्यार्थ्याला. ही खाऊस आणि विद्यार्थी याचं प्रमाण होतं. समजा उलट दिलं असतं, तुम्हाला दिलं असतं विद्यार्थी आणि जर तुम्हाला खाऊ विद्यार्थी आणि खाऊ याचं प्रमाण विचार असत तर आपण जर पहिलं बघितलं असतं, पहिलं प्रमाण दिलं असतं विद्यार्थी किती आहेत, विद्यार्थी 3 आहेत आणि खाऊ किती आहेत, खाऊ 12 दिलं. 2 नंबरच्या मध्ये विद्यार्थी संख्या किती आहे, विद्यार्थी संख्या 2 होती, खाऊ दिलं 8 आणि 3 नंबरच्या मध्ये विद्यार्थी संख्या होती 5, खाऊ दिलं 20. ह्याचं जर आपण बघितलं, ह्याचं जर आपण अतिसंक्षिप्त रूप दिलं तर 3 1 3 3 4 12 म्हणजे 1 4 2 2 2 4 8 1 4
पांच एक पांच पांच चौवीस एक आठ चार म्हणजे हे जे प्रमाण जे आहे जे प्रमाण आहे जे हेच रेशियो जे आहे तो आहे एक छेद चार म्हणजे एकाच चार म्हणजे एकाच चार दो डॉट म्हणजे आपण त्याला एकाच चार वन एज फोर म्हणजे एक विद्यार्थ्याला चार खाऊ म्हणजे एक विद्यार्थ्याने खाऊ असं प्रमाण येतं आणि खाऊ आणि विद्यार्थी असेल तर चारास एक अशा प्रकारे आपल्याला कुठल्या प्रकारे विचारलंय सगळ्यात महत्वाचं आहे आपल्याला कुठल्या प्रकारचं विचारलंय त्याच्यावर आपण ठरवायचं पहिलं काय जे पहिलं आहे खाऊ विद्यार्थी जर विचार असेल खाऊ आणि विद्यार्थी यांचं प्रमाण काय तर खाऊ पहिल्यांदा विचार पुन्हा आपण वर लिहायचं विद्यार्थी म्हणलं असतं तर खाली लिहिलं असतं तिथे लिहिलंय विद्यार्थ्यांनी खाऊ यांचं प्रमाण किती विद्यार्थ्यांनी खाऊ म्हणजे पहिल्यांदा वर विद्यार्थी नंतर खाली खाऊ येणार आहे तर अशा प्रकारचे आपण प्रश्न थोडक्यात बघू लक्षात आलंय सर्वांच्या लक्षात आलंय असं मला वाटतंय एकदम सोपं आणि सिम्पल एक्झाम्पल हे दिले तुम्हाला बघा आता यात एक प्रश्न आहे ह्याचा प्रश्न आपण घेऊ एक नंबरचं यातलं एक्झाम्पल घेऊ जॉन्स एज इज 10 इयर जॉन्स एज इज 10 इयर्स अँड हिज ग्रँडमदर ग्रँडमदर्स 65 जॉन सेड द रेशो वॉज बघा किंवा इथं आपण लिहूया जॉन सेड रेशो वॉज याच्यावर त्यांचं संभाषण आहे ते आपण क्वेश्चन मध्ये घेऊया To find the ratio of John and his grandmothers. बघा जॉन्स अँड त्याच्या ग्रँडमदर याचा आपल्याला रेशिओ काढायचा आहे आता आपल्याला रेशिओ काढायचा आहे तर आपल्याला रेशिओ माझ्या स्वतः अत्यावश्यक आहे रेशिओ काढताना कोणाचा जॉनच विचारलंय आणि त्याच्या आजीच जॉनच आजीच विचारलं म्हणजे जॉनच वर आजीच जॉनच वय आहे ते वर आणि आईच आजीच खाली लिहिलंय 10 65 आता 10 आणि 65 आपला डिव्हिडिबिलिटी टेस्ट माहित पाहिजे डिव्हिडिबिलिटी टेस्ट पाच डिव्हिडिबिलिटी टेस्ट काय ज्या युनिट टेस्टला जर 0 आणि 5 असेल तर त्या 5 संख्येला 5 ने भागतो 5 × 10 5 × 5 राहिले 5 × 15 म्हणजे 2 × 13 म्हणजे ह्याचा जे रेशो आला रेशो आहे ते 2 × 30 अशा प्रकारचा आपल्याला रेशो तयार करता आला पाहिजे लिहा एकदम एकदम सोपं आणि सिम्पल प्रकारचे एक्झाम्पल आहे ते खाली लिहू शकता रेशो ऑफ जॉन अँड हिज ग्रँड मदर इज 2 × 13 किंवा डायरेक्ट तुम्ही 2 × 13 2 × 13 लिहिले तरी सुद्धा चालू शकेल ओके झालं असेल असं गृहित धरून आपण पुढचं एक्झाम्पल बघू एक्झाम्पल तुम्ही स्वतः सोडवायचं आहे
निखिल रॉट 12 वाज एंड 16 चिकूज. एक नंबर, फाइंड द रेशियो ऑफ गुआज एंड चिकूज. आणि दोन नंबरचा आहे, फाइंड द रेशियो ऑफ चिकूज एंड गुआज. बघा, आपल्याला रेशियो काढायचा आहे पहिल्यांदा चिक्कू आणि गुवा आणि चिक्कूचा, आणि त्यानंतर करायचा आहे चिक्कू आणि गोवाचा. एकदम सोपा आणि सिंपल. जसं आपण आता एक्झाम्पल आहे त्याच प्रकारचं एक्झाम्पल सोडवा. पहिल्यांदा 12 गुवाज आणि 16 चिक्कू आहेत. रेशियो घ्या गुवा आणि चिक्कू. गुवा पहिला आहे म्हणून गुवाज वर, चिक्कू खाली. 12 वर 16 खाली. त्याचं अतिसंक्षिप्त रूप द्यायचं आहे. अतिसंक्षिप्त रूप तर आपल्याला कसोट्या माहीत असणं अत्यावश्यक आहे. आता पहिली दोनची कसोटी माहीत असणं अत्यावश्यक आहे की ज्या संख्येचे एकस्थानी 2, 4, 6, 8, 0 या संख्या असतील तर दोन न पूर्ण भाग जातो. म्हणजे 12 आणि 16 ह्याच्यामध्ये एकस्थानी 2 आणि 6 आहे, याचा दोन न भाग जातो. आणि साधं बघितलं तर 4 च्या टेबलमध्ये डायरेक्ट आहे, 4 3 12 4 4 16, 4 ने डायरेक्ट तुम्ही भाग घालू शकता. एक बारके एक्झाम्पल आहे, साधे एक्झाम्पल आहेत, त्यामुळे आपण पटकन कुठल्या पाड्यामध्ये आपल्याला आहे ते लक्षात येऊ शकतं. आणि फाइंड द रेशियो ऑफ चिक्कूज अँड गुवाज. चिक्कू पहिल्यांदा गुवाज खाली आहेत. चिक्कू 16, गुवा 12. बघा, रेशो इज इक्वल टू गुवाज अँड चिक्कूज. गुवाज आहेत किती, 12. चिक्कू आहेत 16. अतिसंक्षिप्त 4 3 12 4 4 16, 3 6 4, हे तुम्ही लिहू शकता. रेशियो ऑफ गुवाज अँड चिक्कूज इज 3/4. तुम्ही लिहू शकता रेशियो चिक्कूज गुवाज. चिक्कू म्हणजे 16, गुवा 12, 4 3 12 4 4 16, 4 6 3. म्हणून रेशो ऑफ चिक्कूज अँड गुवाज इज 4/3. हे अतिशय महत्वाचं अशा प्रकारचे आपल्याला रेशो काढता आले पाहिजे, कारण हे पुढं पुढं तुम्हाला येता 6वी 7वी 8वी 9वी 10वी, हे सगळं आपल्याला एकमेकाला अटॅचमेंट आहेत, रेशो काढता आले पाहिजेत. हे बेसिक आहे विद्यार्थी मित्रांनो, रवाने समजावून घ्या. हे सगळे एक्झाम्पल आहेत ते.
तर हे सगळ्यात इम्पॉर्टंट एक्झाम्पल आहेत. घ्या पुढचं एक्झाम्पल. Find the ratio of first number. Find the ratio of first number to the second. आता first number and second number यांचा आपल्याला ratio काढायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला हा ratio काढत असताना आपल्याला बेसिक गोष्टी माहित पाहिजे की आपल्याला त्याचा भागाकार करता येतो का, डिव्हिजन करता येते का, टेबल पार्ट आहेत का, त्याचबरोबर आपल्याला कसोटी सुद्धा माहित असणं अत्यावश्यक आहे. बघा 144 आणि 24. आता 144 आणि 24 याला आपला रेशो काढायचा आहे फर्स्ट नंबर टू सेकंड. पहिला पहिल्यांदा रेशो पहिला आहे तो वर आहे. रेशो इज इक्वल टू फर्स्ट नंबर आणि सेकंड नंबर. फर्स्ट नंबर आणि सेकंड नंबर. फर्स्ट नंबर म्हणजे पहिला नंबर आहे तो पहिला नंबर संख्या आहे ती 45. दुसरा आहे ते 24. आता बघितलं 44 आणि 24. 144 आणि 24. 124 म्हणजे 12 वर्ग आहे आणि 12 24 हे झालं होतं. म्हणजे 12 वर्ग 144 आणि 12 24 आणि बेके बे बेसक 12 म्हणजे 6/1. जो रेशो आहे तो 6/1 नुसता 6 लिहायचा नाही, त्याच्या खाली छेद हा 1 लिहायचा आहे. ओके, प्रश्न पुढचा घ्या. तुम्ही स्वतः सोडवायचा आहे तर 52 आणि 65 यांचा आपण रेशो काढायचा आहे. बावन आणि पासष्ट एका पाड्यामध्ये आहेत. पाडेपाटांतर ज्याचे आहेत त्याला एकदम लक्ष देते की 52 आणि 65 कुठल्या टेबलमध्ये आहे ते. ओके, झाला असेल असं गृहीत धरतोय. पहिली संख्या दुसरी संख्या सेम. रेशो इज इक्वल टू फर्स्ट नंबर डिवाइड बाय सेकंड नंबर. फर्स्ट नंबर 52 65 4/5 रेशो आला 4/5. बघा पुढचा प्रश्न. अशा प्रकारचे प्रश्न सुद्धा परीक्षेला विचारले जाऊ शकतात एकदम मार्कासाठी. पुढचा प्रश्न आहे, लिहून घ्या. The weight
ऑफ द लार्ज ब्लॉक ऑफ जर्गी इज 1 kg एंड स्मॉलर लैम्प वेट 200 ग्राम फाइंड द रेशियो ऑफ द वेट वेट ऑफ द लम ऑफ जेगरी पूडर दैट ऑफ द ब्लॉक म्हणजे लंप आणि ब्लॉक लंप आणि ब्लॉक याचं आपल्याला वेट आहे त्याचा आपल्याला रेशो दिलाय लंप आहे 200 ग्रॅमचा आणि ब्लॉक आहे 1 किलोचा म्हणजे वेट ऑफ लंप आणि लेट ऑफ ब्लॉक याचा आपल्याला रेशो विचारलाय खरं एकदम सोपं आणि सिम्पल आहे लंप आणि ब्लॉक लंप आहे तो लंप पहिला ब्लॉक आहे तो ब्लॉक दुसरा म्हणजे पहिला वर दुसरा खाली रेशो काढायचा आहे एकदम सोपा सगळ्यात महत्वाचा आहे विद्यार्थी मित्रांनो जो ब्लॉक आहे तो 1 किलोचा आहे आणि जो लंप आहे तो 200 ग्रॅमचा आहे म्हणजे दोन्ही जी एकक आहेत वजनाची ते एकसारखी पाहिजेत म्हणजे किलोचं आपल्याला ग्रॅम करायला पाहिजे म्हणजे 1 किलो बरोबर 1000 ग्रॅम ही गोष्ट आपल्याला माहीत असणं अत्यावश्यक आहे आणि जर हे माहीत असेल तर आपण सहज सोडवू शकतो पटकन सोडवा ओके बघा एकदम सोप समोर लक्ष दे इकडे आता रेशो काढायचा आपल्याला वेट ऑफ लंप डिवाइडेड बाय वेट ऑफ ब्लॉक आता वेट ऑफ लंप आहे ते 200 ग्रॅम आहे आणि वेट ऑफ ब्लॉक आहे तो 1 kg चा आहे हे ग्रॅम आणि केजी हे
असं कधीच रेशो काढायचं नाही, दोघांचं एक एक सारखं पाहिजे. म्हणजे हे 200 ग्रॅम हे 200 ग्रॅमच राहील, पण 1 किलोचं आपल्याला 1000 ग्रॅम करायचं. 1 किलो म्हणजे 1000 ग्रॅम, 1 kg 1 kg इज इक्वल टू 1000 ग्रॅम. हे माझ्या असणं अत्यावश्यक आहे. हे जर माझ्या आपण सहज सोडू शकतो. 200 ला 200 गेले, बे के बे, बे पंचे 10 म्हणजे 1/5. याचा रेशिओ जर आला, रेशिओ ऑफ लॉन्ग अँड ब्लॉक इज 1:5. म्हणजे लंब 1 असेल तर ब्लॉक 5, या वेटचं उत्तर आहे. म्हणजे 1 किलो ते घेतलं की 5 किलो खाली, 1 ग्रॅम घेतलं की 5 ग्रॅम खाली, तर तुम्ही काही सांगा. म्हणजे 1:5 हे त्याचं रेशो आहे, आणि हे सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला अशा प्रकारचा रेशो आपल्याला आला पाहिजे. ओके, यातलाच एक दुसरा प्रश्न जे तुम्ही सोडवायचा आहे, पटकन सोडवा, जेणेकरून अशा प्रकारे प्रश्न आपल्याला इझी सुटतील. ट्वेंटी क्रिकेट प्लेयर एंड टेन खो खो प्लेयर आर ट्रेनिंग on a field. What is the ratio of Coco player to the टोटल ऑफ प्लेअर? बघा, इथं खो खो प्लेअर आणि क्रिकेटचे प्लेअरचे जे प्लेअर आहेत ते ट्रेनिंग फील्डमध्ये आलेले आहेत. तर आपल्याला विचारले रेशो 10 खो खो प्लेअर आणि टोटल प्लेअर. टोटल प्लेअर म्हणजे क्रिकेट आणि खो खो या दोन्ही मिळून एकत्र, आणि खो खो प्लेअर म्हणजे एकूण प्लेअर आणि खो खो प्लेअर यांचा रेशो असा विचारला की एकूण प्लेअर मध्ये खो खो प्लेअर किती टक्के आहे, म्हणजे किती आहेत रेशो, त्यांचा किती आहे. अशा प्रकारचा प्रश्न आहे हा. रेशो काढायचा, रेशो खो खो आणि टोटल प्लेअर. खो खो प्लेअर वर आहेत, टोटल प्लेअर खाली आहेत. खो खो प्लेअर 10 आहेत आणि टोटल प्लेअर आहेत ते क्रिकेट आणि खो खो मिळून खो खो प्लेअर एकूण प्लेअर आहेत. म्हणजे आले 30, 10 आणि 30 म्हणजे 10 आणि 30 यांचा भागाकार करा, तुम्हाला रेशो मिळून जाईल. एकदम सोपं आणि सिम्पल. फक्त टोटल प्लेअर हे समजणं गरजेचं आहे. टोटल प्लेअर याचा अर्थ सगळे प्लेअर, त्या ट्रेनिंग फील्डवर आलेले सगळे प्लेअर आहेत. ते सगळे प्लेअर म्हणजे ते सगळे खेळाडू आहेत, आणि त्यातली खेळाडूतली 10 खो खोचे आहेत. म्हणून खो खो प्लेअर आणि सगळे प्लेअर यांच्यातला रेशो विचारलेला आहे. बघा, रेशो खो खो प्लेअर डिवाइड बाय टोटल प्लेयर्स. आता खो खो प्लेअर किती आहेत? 10, आणि टोटल प्लेअर 20 अधिक 10 म्हणजे घेतली 30 प्लेअर आहेत. आता यांचा रेशो 10/3, 10 × 10 = 30 म्हणजे 1:3 म्हणजे द किंवा रेशो ऑफ खो खो
प्लेयर, खोखो प्लेयर एंड टोटल प्लेयर इज वन वन अपॉन थ्री, म्हणजे एक विद्यार्थी खो खोच असला तर तीन विद्यार्थी इतर खेळातले, असा त्याचा अर्थ झाला. लिहून घ्या. ओके, सर्वांचं लिहून झालं असेल असं गृहीत धरतोय. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारचे काही प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.